ठेकेशन दिता आणि मग टाका मारून झेलीन घालता पोलीस 24 वरां ड्युटी करता पोलिसाची बॉडी पडून तारियाच दिता 100 दिल्यार पोलीस येता आणि 100 रुपया दिल्यार रोकड्याच होयता पोलीस केम रनिंग रनिंग बॅक टू चोर लोक मोठा बेगीन बेगीन चोराक दोर उगोळे किते गोडे उगडास कोर पोलीस धावले गाठी मारताले म्हण पातोर पोलीस केम रनिंग रनिंग बॅक टू चोर लोक मोठा बेगीन बेगीन चोराक दोर फाटी कुकोडी गोल्ले किते उगडास दोर पोलीस धावले गाठी मारताले म्हण पातोर